गुड मॉर्निंग स्टुडंट्स. पंत अकॅडमी मध्ये मी प्राध्यापक तानाजी चव्हाण आपलं स्वागत करत आहे. तर आपण मॅथमॅटिकल लॉजिक हा टॉपिक बघत आहोत. त्याच्यातल्या बऱ्याचशा बेसिक गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आज आपण एक्सरसाइज 1.4 बघणार आहोत. त्यातला फर्स्ट क्वेश्चन काय आहे बघा. युजिंग rules of negation, write the negation of the following with justification. आपल्याला rules of negation चा वापर करून given statement pattern चं negation बनवायचं आहे आणि तुम्ही प्रत्येक स्टेपला त्याचं जस्टिफिकेशन द्यायचं आहे, रिझन द्यायचा आहे. फर्स्ट एक्झाम्पल काय आहे बघा. नॉट Q implies P. हा जो गिवन स्टेटमेंट पॅटर्न आहे त्याचा आपल्याला निगेशन करायचं आहे. म्हणजे निगेशन ऑफ नॉट Q implies P. आता तुम्हाला निगेशन ऑफ इम्प्लिकेशनचा रूल पाठ आहे. हे जे इम्प्लिकेशन आहे निगेशन करत असताना या इम्प्लिकेशनचं काय होत आहे, अँड नॉट होत आहे. म्हणजेच काय होणार बघा. निगेशन ऑफ निगेशन P implies Q. हे निगेशन Q ऍज इट इज हे इम्प्लिकेशन जाणार आहे आणि काय येणार आहे, अँड नॉट हे Q ऍज इट इज. कुठला रूल्स वापरलेला आहे, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. सेकंड क्वेश्चन काय आहे बघा. P अँड नॉट Q याचं मला निगेशन करायचं आहे. या गिवन स्टेटमेंटचं मला निगेशन करायचं आहे. म्हणजे निगेशन ऑफ P अँड नॉट Q याचं निगेशन करत असताना डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे फर्स्ट स्टेटमेंट आहे त्याचं नॉट होणार, म्हणजे नॉट P होणार. हे जे अँड आहे त्याचं R होणार आणि सेकंड स्टेटमेंटला सुद्धा नॉट लागणार, म्हणजे नॉट Q होणार आहे डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे. आता नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. नॉट P R नॉट ऑफ नॉट Q म्हणजे Q येणार आहे. म्हणजे निगेशन ऑफ निगेशन म्हणजे स्टेटमेंट इटसेल्फ येतं, त्यामुळे इथं Q आलेला आहे. राईट. क्वेश्चन नंबर 3 बघणार आहोत. P R नॉट Q असं गिवन स्टेटमेंट पॅटर्न आहे. त्याचा आपल्याला निगेशन बनवायचं आहे. म्हणजेच निगेशन ऑफ P R नॉट Q. इथं मी डी मॉर्गन्स लॉ चा वापर करून काय होणार बघा. नॉट P हे जे R आहे त्याचं अँड होणार आहे आणि नॉट ऑफ नॉट Q होणार आहे. फर्स्ट स्टेटमेंटचं नॉट करतो आहे, सेकंड स्टेटमेंटचं नॉट करतो आहे, आणखी इथं जे R आहे त्याचं अँड करतो आहे डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे. हे नॉट इक्विव्हॅलेंट नॉट P as it is and as it is नॉट ऑफ नॉट Q म्हणजेच Q येणार आहे इन्व्हॉल्युशन लॉ च्या आधारे. राईट. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय आहे बघा. P R नॉट Q and R हा जो गिवन स्टेटमेंट पॅटर्न आहे त्याचा आपल्याला निगेशन बनवायचं आहे. म्हणजे निगेशन ऑफ P R नॉट Q and R. आता इथं मी हे माझं फर्स्ट स्टेटमेंट आहे आणि हे सेकंड स्टेटमेंट आहे असं मानलं तर डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे फर्स्ट स्टेटमेंटला नॉट जोडणार, म्हणजे नॉट P R नॉट Q. हे जे अँड आहे त्याचं R होणार आणि याला नॉट जोडणार, म्हणजे नॉट R होणार. डी मॉर्गन्स लॉ असं ब्रॅकेट मध्ये रिझन लिहिलं. नेक्स्ट स्टेपला बघा. इथं पुन्हा मी डी मॉर्गन्स लॉ वापरणार. म्हणजेच काय होणार बघा. नॉट P हे R आहे त्याचं अँड झालं, नॉट Q R नॉट R ऍज इट इज आलेला आहे. नेक्स्ट स्टेपला इथं मी डी मॉर्गन्स लॉ वापरला म्हणून ब्रॅकेट मध्ये डी मॉर्गन्स लॉ असं मेन्शन केलं. हे नॉट P as it is and as it is
नॉट ऑफ नॉट क्यू म्हणजे क्यू येणार आहे इन्व्हॉल्युशन लॉच्या आधारे. निगेशन ऑफ निगेशन हे स्टेटमेंट इटसेल्फ येतं. आणखी हे आर नॉट आर ॲज इट इज हे तुमचं आन्सर आहे. राईट आउट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5. आपल्याला निगेशनचे रूल वापरून गिवन स्टेटमेंट पॅटर्न आपल्याला त्याचं निगेशन बनवायचं आहे. आणखी योग्य ते जस्टिफिकेशन सुद्धा द्यायचं आहे. तर बघा, P implies ब्रॅकेट मध्ये दिलेलं आहे P R not Q. याचं मला निगेशन बनवत असताना गिवन स्टेटमेंटचं निगेशन बनवायचं असल्यामुळे निगेशन ऑफ गिवन स्टेटमेंट लिहिलेलं आहे P implies P R not Q. आता निगेशन ऑफ इम्प्लिकेशनचा रूल जर मी वापरला, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन, हे इम्प्लिकेशन काय होतं अँड नॉट येतं. म्हणजे P अँड नॉट P R not Q, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. नेक्स्ट स्टेपला बघा, इथं P अँड ॲज इट इज या नॉट मुळे याचं निगेशन होणार आहे. डी मॉर्गन्स लॉच्या आधारे हे नॉट P हे R आहे त्याचं अँड होणार, नॉट ऑफ नॉट Q होणार. फर्स्ट स्टेटमेंटला नॉट जोडलं, सेकंड स्टेटमेंटला नॉट जोडलं, R होतं त्याचं अँड केलं. म्हणजे इथं मी एवढ्या पार्ट मध्ये मी डी मॉर्गन्स लॉ चा यूज केलेला आहे. म्हणून ब्रॅकेट मध्ये डी मॉर्गन्स लॉ असं लिहिलं. हे P अँड नॉट P ॲज इट इज राहील, हे अँड ॲज इट इज राहील. नॉट ऑफ नॉट Q म्हणजे Q येतं इन्व्हॉल्युशन लॉच्या आधारे. राईट आउट. नेक्स्ट क्वेश्चन, काय क्वेश्चन आहे बघा. नॉट P and Q are P are not Q हे जे गिवन स्टेटमेंट आहे त्याचं आपल्याला निगेशन बनवायचं आहे. म्हणून निगेशन ऑफ नॉट P and Q or P are not Q, स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट केले. हे फर्स्ट स्टेटमेंट आहे, हे सेकंड स्टेटमेंट आहे. डी मॉर्गन्स लॉच्या आधारे याचं नॉट, याला मी नॉट अटॅच करणार आहे, याला मी नॉट अटॅच करणार आहे आणि हे जे आर आहे त्याचं मी अँड करणार आहे. म्हणजे काय होईल बघा, इथं निगेशन ऑफ निगेशन, याला मी नॉट जोडलं, निगेशन ऑफ निगेशन P and Q, याला मी हे जे पहिलं स्टेटमेंट आहे त्याला मी इथं नॉट जोडलं. हे R आहे त्याचं मी अँड केलं. दुसऱ्याला पण नॉट जोडणार म्हणजे नॉट P R not Q, डी मॉर्गन्स लॉचा यूज केला. नेक्स्ट स्टेपला बघा, हे जे आहे निगेशन ऑफ निगेशन म्हणजे स्टेटमेंट इटसेल्फ येतं इन्व्हॉल्युशन लॉच्या आधारे. म्हणून हे निगेशन कॅन्सल होतील आणि स्टेटमेंट इटसेल्फ उरेल. म्हणजे P and Q उरलं. अँड इथं काय होणार बघा, हे ॲज इट इज सध्या लिहितो कारण इथं मी दुसरा रूल वापरावा लागणार आहे. पुढच्या स्टेपला तो वापरतो. म्हणजे नॉट P R not Q ॲज इट इज लिहितो. इथं P and Q ॲज इट इज, हे अँड ॲज इट इज. इथं मी पुन्हा डी मॉर्गन्स लॉचा जर वापर केला तर नॉट P हे जे R आहे त्याचं अँड नॉट ऑफ नॉट Q, डी मॉर्गन्स लॉच्या आधारे हे P and Q ॲज इट इज, हे अँड ॲज इट इज, हे नॉट P अँड नॉट ऑफ नॉट Q म्हणजे Q येणार इन्व्हॉल्युशन लॉच्या आधारे. राईट. नेक्स्ट क्वेश्चन, काय क्वेश्चन आहे बघा. क्वेश्चन नंबर 7 आहे. P R not Q implies P and not Q. याचं मला निगेशन बनवायचं आहे. म्हणजेच निगेशन ऑफ गिवन स्टेटमेंट काय आहे बघा. P R आहे इथं, P R
P are not Q implies P and not Q as it is लिहिलं. आता याचं निगेशन बनवत असताना पहिल्याचं निगेशन होणार इथे इम्प्लिकेशन आहे म्हणजे नॉट काय येणार आहे अँड नॉट येणार आहे. इम्प्लिकेशन जाऊन अँड नॉट येणार आहे म्हणजे काय होईल बघा इथं P आर नॉट Q इथं इम्प्लाय जे आहे त्याच्याऐवजी अँड नॉट आलं आणखी हे ऍज इट इज P अँड नॉट Q निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. आता हे जे आहे P आर नॉट Q ऍज इट इज हे अँड ऍज इट इज इथं मी डी मॉर्गन्स लॉ जर वापरला तर नॉट P हे जे अँड आहे त्याचं आर होणार नॉट ऑफ नॉट Q डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे. इथं P आर नॉट Q P आर नॉट Q हे अँड ऍज इट इज इथं नॉट P ऍज इट इज अँड ऍज इट इज हे निगेशन ऑफ निगेशन Q म्हणजे Q येणार आहे इन्व्हॉल्युशन लॉ च्या आधारे. हे तुमचं फायनल आन्सर असेल. राईट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8 आपल्याला निगेशन गिवन स्टेटमेंट पॅटर्नचं बनवायचं आहे. काय आहे गिवन स्टेटमेंट पॅटर्न बघा. नॉट P आर नॉट Q आर P अँड नॉट Q याचा आपल्याला निगेशन बनवायचं आहे म्हणून निगेशन ऑफ नॉट P आर नॉट Q आर P अँड नॉट Q. आता इथं या ठिकाणी हे फर्स्ट स्टेटमेंट समजा हे सेकंड स्टेटमेंट समजा मध्ये आर आहे पहिल्याचं निगेशन दुसऱ्याचं निगेशन आणि आर चं अँड होणार त्याला आपण डी मॉर्गन्स लॉ म्हणतो. म्हणजे फर्स्ट ब्रॅकेटचं निगेशन ऑफ नॉट P आर नॉट Q हे जे आर आहे त्याचं अँड केलं आणि याचं निगेशन ऑफ P अँड नॉट Q डी मॉर्गन्स लॉ. आता इथं पुन्हा मी एवढ्या पार्ट मध्ये डी मॉर्गन्स लॉ आणि एवढ्या पार्ट मध्ये दुसरा डी मॉर्गन्स लॉ वापरणार आहे म्हणजे निगेशन ऑफ निगेशन P हे जे आर आहे त्याचं काय होणार अँड होणार आणि निगेशन ऑफ निगेशन Q असं हे डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे हे अँड ऍज इट इज इथं डी मॉर्गन्स लॉ चा यूज केला तर नॉट P हे अँड आहे त्याचं आर नॉट ऑफ नॉट Q निगेशन ऑफ निगेशन Q लिहिलं डी मॉर्गन्स लॉ च्या आधारे. आता इथं निगेशन ऑफ निगेशन P म्हणजे P येणार आहे हे अँड ऍज इट इज निगेशन ऑफ निगेशन Q म्हणजे Q येणार आहे म्हणजे इथं या ब्रॅकेट बद्दल आलं P अँड Q इन्व्हॉल्युशन लॉ च्या आधारे आपण हे केलेलं आहे. हे जे अँड आहे ते ऍज इट इज not P as it is or as it is negation of negation Q म्हणजे Q येणार आहे इन्व्हॉल्युशन लॉ च्या राईट. एक्सरसाइज 1.4 मधला फर्स्ट क्वेश्चन आपण कंप्लीट केलेला आहे. आता आपण सेकंड क्वेश्चन बघणार आहोत. राइट द फॉलोइंग स्टेटमेंट्स विदाउट यूजिंग इफ डॉट डॉट देन. आपल्याला गिवन स्टेटमेंट विदाउट यूजिंग इफ डॉट डॉट देन रीराइट करायचे आहे. फर्स्ट स्टेटमेंट काय आहे बघा. इफ अ मॅन इज अ जज देन ही इज हॉनेस्ट. हे जे स्टेटमेंट आहे याच्यामधलं इफ देन आपल्याला थोडक्यात काढून टाकून स्टेटमेंट लिहायचं आहे. कसं लिहिता येईल बघा. हे जे गिवन स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये इफ देन आहे. अ मॅन इज अ जज हे फर्स्ट कंपोनेंट स्टेटमेंट आहे किंवा सब स्टेटमेंट आहे. ही इज हॉनेस्ट हे सेकंड सब स्टेटमेंट आहे. पहिल्या सब स्टेटमेंटला मी P कन्सिडर करतो. लेट P सच दॅट अ मॅन इज अ जज.
सेकंड सब स्टेटमेंटला मी क्यू कन्सिडर करतो, ही इज हॉनेस्ट. आता इफ देन ही कनेक्टिव्हिटी वापरलेली असल्यामुळे द सिंबॉलिक फॉर्म ऑफ द गिवन स्टेटमेंट इज P implies Q असा सिंबॉलिक फॉर्म होणार आहे. आता इथं बघायचं P implies Q कंडिशनल लॉच्या आधारे P implies Q equivalent not P or Q by conditional law. त्यामुळे याच्या आधारे गिवन स्टेटमेंट कॅन बी रिटन ॲज, गिवन स्टेटमेंट आपण कसं लिहू शकतो बघा, P ला नॉट जोडायचा आहे म्हणजेच अ मॅन इज नॉट अ जज, अ मॅन इज नॉट अ जज हे ऑर आहे म्हणून ऑर लिहिलं आणि क्यू ॲज इट इज म्हणजे ही इज हॉनेस्ट ॲज इट इज लिहिलं. म्हणजे गिवन स्टेटमेंट विदाउट युजिंग इफ देन कसं होत आहे, अ मॅन इज नॉट अ जज और ही इज हॉनेस्ट. राइट. क्वेश्चन 2 मधला सेकंड क्वेश्चन आपण बघणार आहोत. रिराइट द फॉलोइंग स्टेटमेंट्स विदाउट युजिंग इफ डॉट डॉट दे. बघा, if 2 is a rational number then root 2 is irrational number. आता यातलं जे पहिलं सब स्टेटमेंट आहे त्याला P मानूया. let P such that 2 is a rational number. आणि सेकंड सब स्टेटमेंटला Q मानलं, Q such that 2 is irrational number. याच्यामध्ये if then अशी कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे the symbolic form of the given statement is P implies Q येणार. by conditional law आपण असं लिहू शकतो P implies Q equivalent not P or Q, not P or Q असा कंडिशनल लॉ आपल्याला सांगतो. P implies Q equivalent not P or Q. Therefore the given statement can be written as, given statement आपण कसं लिहू शकतो बघा, इथं not P म्हणजे P मध्ये प्रॉपर प्लेसला नॉट इन्सर्ट करणार. म्हणजे 2 is not a rational number हे or आहे म्हणून or लिहिलं आणि Q as it is root 2 is irrational number as it is लिहिला. म्हणजे given statement without using if then आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. राइट डाउन. तर क्वेश्चन 2 मधला थर्ड क्वेश्चन आपण बघत आहोत. if f of 2 is equal to 0 then f of x is divisible by x minus 2. तर हे जे गिवन स्टेटमेंट आहे ते आपल्याला विदाउट युजिंग इफ देन लिहायचं आहे. यातलं पहिलं सब स्टेटमेंट जे आहे त्याला P मानूया. let P such that f of 2 is equal to 0. सेकंड सब स्टेटमेंटला Q कन्सिडर करू. Q such that f of x is divisible by x minus 2. इथं if आणि then ही कनेक्टिव्हिटी आहे म्हणून आपण सिंबॉलिक फॉर्म लिहित असताना the symbolic form of the given statement is P implies Q असा त्याचा सिंबॉलिक फॉर्म आहे. आणखी तुम्हाला माहिती आहे की P implies Q equivalent not P or Q कंडिशनल लॉच्या आधारे. याच्यावरून गिवन स्टेटमेंट कॅन बी रिटन ॲज कसं लिहिता येईल बघा, नॉट P म्हणजे पहिल्या सब स्टेटमेंटचं नॉट करायचं आहे म्हणजेच f of 2 is not equal to 0 हे or आहे म्हणून or Q as it is म्हणजे f of x is divisible by x minus 2. तर हे जे लिहिलेलं फायनल स्टेटमेंट आहे विदाउट युजिंग इफ देन आपण केलेलं आहे. राइट. अत्यंत महत्त्वाचा क्वेश्चन आपण बघणार आहोत. क्वेश्चन नंबर 3 विदाउट युजिंग ट्रूथ टेबल प्रूव्ह दॅट असा क्वेश्चन आहे. काय फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, P डबल इम्प्लाइज Q इक्विव्हॅलंट
P and Q are not P and not Q असं आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. याच्या बरोबर हे दाखवायचं आहे. लेफ्ट हँड साइड आणि राइट हँड साइड आपल्याला इक्वल दाखवायचे आहे. याच्यासाठी मी लेफ्ट हँड साइड पहिला तर विचारात घेतो. P डबल इम्प्लाइज Q. तुम्ही अल्जेब्रा ऑफ स्टेटमेंट शिकलेला आहात किंवा काही स्टँडर्ड रिझल्ट शिकलेला आहात, तर P डबल इम्प्लाइज Q आपण असं लिहू शकतो. P implies Q and Q implies P. याला बाय कंडिशनल लॉ असं म्हणतात. त्याच्यानंतर P implies Q कंडिशनल लॉच्या आधारे नॉट P or Q मगाशी आपण वापरलं होतं याच्या आधीच्या क्वेश्चन मध्ये. P implies Q बद्दल काय लिहू शकतो? कंडिशनल लॉच्या आधारे नॉट P or Q. हे and as it is इथं सुद्धा नॉट Q or P कंडिशनल लॉच्या आधारे. इथं सुद्धा कंडिशनल लॉ, इथं सुद्धा कंडिशनल लॉ वापरलेला आहे. कंडिशनल लॉच्या आधारे ही स्टेप झालेली आहे. नेक्स्ट स्टेपला बघा, मी हे जे आहे नॉट P or Q as it is आणखी and not Q डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे मी इथं केलेलं आहे. हे मधलं जे R आहे ते as it is लिहिलं. not P or Q आणखी and P हे डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे लिहिलेलं आहे. बघा मी पुन्हा सांगतो. not P or Q and Q ही एक स्टेप झाली. हे R as it is not P or Q or and P इथं आलेला आहे डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला बघा, इथं नॉट P and not Q हे मध्ये R as it is. त्याच्यानंतर Q and not Q इथं ब्रॅकेट इथं स्क्वेअर ब्रॅकेट टाका. हे जे R as it is इथं not P and P R as it is. त्याच्यानंतर Q and P स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. हे जे आहे इथं सुद्धा डिस्ट्रीब्युटिव्ह लॉज वापरलेला आहे. या ठिकाणी बघा not P and Q as it is ठेवलं. हे R as it is. तुम्हाला कॉम्प्लिमेंट लॉ पाठ आहे. Q and not Q इक्विव्हॅलेंट F. P and not P इक्विव्हॅलेंट F येतं, तसं Q and not Q इक्विव्हॅलेंट F येणार आहे. हे R as it is. इथं बघायचं P and not P इक्विव्हॅलेंट F असतं म्हणून F लिहिलं कॉम्प्लिमेंट लॉच्या आधारे. हे R as it is, Q and P as it is. आता आयडेंटिटी लॉ मध्ये तुम्ही शिकलेला आहात. P R F असेल तर P येतं, P R F असेल तर P येतं. त्याच्या आधारे बघा not P and not Q or F इक्विव्हॅलेंट काय येणार आहे? not P and not Q येणार आहे याच्याबद्दल. आणि इथं हे R as it is इथं विचार करायचा. इथं बघायचं F R P म्हणजे P येतं, तसंच F R Q and P काय येणार आहे? Q and P येणार आहे. मी हे थोडंसं रिअरेंज केलं. कम्युटेटिव्ह लॉचा वापर केला. Q and P आहे त्याचं P and Q लिहिलं. हे R as it is आणखी P and not P and not Q इथं घेतलं कम्युटेटिव्ह लॉच्या आधारे. हीच तुमची राइट हँड साइड आहे. लेफ्ट हँड साइड आणि राइट हँड साइड इक्वल झाले, हे प्रूव्ह झालं. राइट का? क्वेश्चन थर्ड मधला सेकंड क्वेश्चन व्हेरी सिंपल क्वेश्चन आहे. बघा P R Q and P R not Q इक्विव्हॅलेंट P आपल्याला दाखवायचं आहे. मी ही लेफ्ट हँड साइड P R Q and
P or not Q लेफ्ट हँड साइड विचारात घेतली. बघा P and दोन्ही ब्रॅकेट मध्ये दिसताय ते मी कॉमन घेतलं P and इथं ब्रॅकेट मध्ये उरणार आहे Q and not Q उरणार आहे. इथं P R कॉमन घेतलेला आहे. कॉमन घेतल्यानंतर ब्रॅकेट मध्ये काय उरलं बघा, याला डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ असं म्हणतात. डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे आपण हे केलेलं आहे. नेक्स्ट स्टेपला बघा, इथं P and not Q कॉम्प्लिमेंट लॉच्या आधारे आपण F लिहू शकतो. म्हणजे हे F आलं कॉम्प्लिमेंट लॉच्या आधारे. आणखी P R F P येतं आयडेंटिटी लॉच्या आधारे. राईट. नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 3. P and Q are not P and Q are P and not Q equivalent P or Q असं आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. तर मी याची लेफ्ट हँड साइड विचारात घेतो. P and Q are not P and Q are P and not Q ही लेफ्ट हँड साइड मी कन्सिडर केली. हे P and Q ऍज इट इज घेतलं. कम्युटेटिव्ह लॉच्या आधारे या दोन टर्म्स आहेत त्याची जागा बदलली. मी P and not Q आधी घेतलं. और not P and Q इथं घेतलेला आहे कम्युटेटिव्ह लॉच्या आधारे. त्याच्यानंतर इथं बघायचं P and दिसतं का, P and हे P and कॉमन घेतलं. डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे मी घेऊ शकतोय. तर ब्रॅकेट मध्ये Q R not Q उरणार आहे. and not P and Q as it is. डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे ही स्टेप्स आहे. P and हे जे आहे बघा Q R not Q म्हणजे T येतं कॉम्प्लिमेंट लॉच्या आधारे. म्हणजे P and T आलं. हे R as it is, not P and Q as it is. पुन्हा आयडेंटिटी लॉच्या आधारे या दोन्हींचा जर विचार केला P and T म्हणजे P येतं. P and P येतं आयडेंटिटी लॉच्या आधारे. त्याच्यानंतर हे R as it is, not Q and P as it is. मी डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे P R not P हे and as it is P R Q इथं घेतलेला आहे. आता P R हे जे मिळाले डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच्या आधारे P R not P म्हणजे T येतं कॉम्प्लिमेंट लॉच्या आधारे. हे and as it is P R Q as it is. आता आयडेंटिटी लॉच्या आधारे T and P R Q आन्सर येणार P R Q. कारण T and P इक्विव्हॅलेंट P असतं म्हणजे स्टेटमेंट मिळतं. तसं T and P R Q याचा आन्सर येणार P R Q. हीच तुमची राईट हँड साइड आहे. म्हणजे लेफ्ट हँड आणि राईट हँड साइड इक्वल झाल्या म्हणजे प्रूव्ह झालं. राईट. लास्ट क्वेश्चन या एक्सरसाइज मधला आहे बघा. निगेशन ऑफ काय आहे P R not Q implies P and not Q equivalent P R not Q and not P R Q हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. मी लेफ्ट हँड साइड विचारात घेतली. नॉट इनटू ब्रॅकेट मध्ये स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये P R not Q implies P and not Q. आता हे जे आहे इम्प्लिकेशनचं निगेशन करणार आहात. कंडिशनल लॉचा जर मी वापर केला तर हे नॉट पहिलं स्टेटमेंट नॉट होतं म्हणजे याचं नॉट P R not Q इथं R येणार. हे Q ऍज इट इज राहतं बघा. P implies Q इक्विव्हॅलेंट काय राहतं माहितीये काय, नॉट P R Q कंडिशनल लॉच्या आधारे. तसं हे नॉट ऍज इट इज ठेवलं.
इथं मी कंडिशनल लॉचा वापर केला. पहिलं जे स्टेटमेंट, पहिलं जे ब्रॅकेट आहे त्याला नॉट जोडलं, नॉट P or नॉट Q. इथं जे आहे ते आर आणि हे ऍज इट इज लिहिलेलं आहे कंडिशनल लॉच्या आधारे. आता मी हे नॉट, याचं नॉट ऑफ नॉट म्हणजे स्टेटमेंट इटसेल्फ येतं, निगेशन ऑफ निगेशन म्हणजे स्टेटमेंट इटसेल्फ. त्यामुळं P or नॉट Q आलं याचं. हे जे आर आहे त्याचं अँड आणि याला नॉट जोडणार, नॉट P and नॉट Q, डी मॉर्गन्स लॉ. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेपला P or नॉट Q ऍज इट इज, हे अँड ऍज इट इज. इथं डी मॉर्गन्स लॉचा जर वापर केला तर नॉट P अँड आहे त्याचं R आणि नॉट ऑफ नॉट Q म्हणजे Q येणार आहे. आणि हीच तुमची राईट हँड साइड आहे, म्हणजे प्रूव्ह झालेला आहे. तर आज आपण इथं थांबणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा. महाराष्ट्रातल्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांच्या पर्यंत ही पोचवावा तुम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. थँक्यू.